मंडळी आज बांगड्याचा सार करता बाय बघा इकडे बांगडे साफ करून ठेवलं ना त्या वाटप रेडी आहे तेल टाक तेल तापलं आता हे बघा लसूण टाकतं कढीपत्ता आता काय टाकतं वाटप मिरचीचं लाल मिरची कड येता बारीक बारीक याला कोकम टाकता बाय हे बघा Okay, 1, 2, 3, start. Theo ready मस्त start. कढी Feeling by eyes. Theo G gangster. I love to the एक passion. नंबर Viral sensations representing passion. Matre hazar. It is साधी simple तरी दिसते stylish. तुझ्या समोर fiki baby Billie Eilish. तुझं diamond तुझ्यासाठी काय पण तुझे नखरे चवीसाठी पण I like it तुझं चवीनुसार nose earring eyelashes bling bling. I like the blush आणि lipstick pink. माझी girl